मित्रांनो नमस्कार, स्वागत है आपले सर्वांचं बी ओ विनर या यूट्यूब चैनल व शिक्षक भरतीशी संबंधित एक महत्वपूर्ण वीडियो सोबत। शिक्षक भरती की कार्यवाही सुरू अशी ग्वाही दिलेली आहे शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी। लवकरात लवकर शिक्षक भरती प्रक्रियेला आता सुरुवात होणार आहे। राज्यातील शिक्षकांच्या रिक्त पदांपैकी 30,000 पदे पवित्र प्रणालीद्वारे भरण्याची कार्यवाही सुरू असल्याची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विधान परिषदेमध्ये दिली आहे। तसेच सन 2022 ते 2023 मध्ये 23 शिक्षण अधिकाऱ्यांनी विभागीय चौकशी करण्याचा निर्णय घेतला होता। यामध्ये दोषी शिक्षण अधिकाऱ्यांवर चौकशी अंती नियमानुसार कारवाई करण्यात येणार असल्याचे सुद्धा त्यांनी सांगितले आहे। राज्यातील शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांमधील शिक्षकांचे रिक्त पदे भरण्यासंदर्भात सदस्य सुधाकर अडबाले यांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री केसरकर बोलत होते। केसरकर म्हणाले, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीच्या आयोजनाबाबतचे वेळापत्रक उच्च न्यायालयात सादर करण्यात आले होते आणि त्यानुसार शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 22 फेब्रुवारी 2023 ते 3 मार्च 2023 या कालावधीत IBPS कंपनीमार्फत घेण्यात आली असून परीक्षेमध्ये उमेदवारास प्राप्त गुणांकनाच्या आधारे राज्यात अंदाजे 30,000 शिक्षकांची पदे भरण्याची कार्यवाही सुरू आहे। राज्यात शिक्षकांची 60,000 अधिक पदे रिक्त आहेत, यापैकी 80% पदे भरली जाणे आवश्यक होते। अभियोग्यताधारक सोबतच काही संघटनांचं मत आहे की निदान 55,000 पदांची शिक्षक भरती करण्यात यावी, परंतु शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 30,000 पदांची घोषणा केलेली आहे। शिक्षकांच्या रिक्त पदांमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी पवित्र प्रणालीमार्फत नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत निवृत्त शिक्षकांना मानधन तत्वावर तात्पुरती नियुक्ती देण्याबाबतच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत। त्यानंतरची शिक्षक भरतीच्या दृष्टीने महत्त्वाची बातमी आहे की शिक्षकांची कमतरता असल्यामुळे मुख्य सचिवांना कोर्टाने नोटीस बजावण्याचे आदेश दिलेले आहेत। जिल्हा परिषदांच्या शाळेतील शिक्षक भरती सुमारे 10 वर्षांपासून बंद असल्यामुळे शिक्षकांची कमतरता निर्माण झाली होती। परिणामी राज्यघटनेने आश्वासित केलेल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या हक्काची पायमल्ली होत असल्याबाबत दाखल सुमोटो याचिका या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाचे न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती पानसरे यांनी राज्याच्या शिक्षण विभागाच्या मुख्य सचिवांसह इतर उच्च पदस्थांना नोटिसा बजावण्याचा आदेश दिलेला आहे। याचिकेवर 5 ऑगस्ट रोजी पुढील सुनावणी होणार आहे। औरंगाबाद जिल्हा परिषदेमधील 468 प्राथमिक शिक्षक आणि 83 मुख्याध्यापकांची पदे तसेच हिंगोली जिल्ह्यातील आजगाव येथील शाळेत शिक्षकांची पदे रिक्त आहेत। ॲडव्होकेट अजित घोलप यांना न्यायालय मित्र अमिकस क्युरी म्हणून नियुक्त केले आहे। 34 जिल्हा परिषदांमधील शिक्षकांची निवड प्रक्रिया 2012 पासून थांबली आहे। एका शिक्षकाला इतर सर्व विषय शिकवावे लागत असल्यामुळेच हा निर्णय घेण्यात आलेला आहे। ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्येच शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टल हे पूर्ववत सुरू करण्यात येणार आहे आणि 15 ऑगस्टनंतर आपल्याला पवित्र पोर्टलवर जाहिरातीसुद्धा बघायला मिळणार आहेत। शिक्षक भरतीच्या संदर्भात प्रत्येक महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलसोबत जुळले रहा। धन्यवाद।